screen visible to all? Yes, ma'am. Yes, ma'am. ओके, स्टार्ट करूया आपण. तर मागच्या लेक्चरमध्ये आपण हे पाहत होतो, रोल ऑफ मायोग्लोबिन अँड हिमोग्लोबिन इन बायोलॉजिकल सिस्टम. तर हिमोग्लोबिन आणि मायोग्लोबिनचं काय यूज आहे बायोलॉजिकल सिस्टम मध्ये ते आपण पाहत होतो. तर मेन जी यूज आहे दॅट इज ऑक्सिजनेशन. तर ऑक्सिजनेशन जसं मी सांगितलं होतं, हिमोग्लोबिन पिक्स अप द ऑक्सिजन from the lungs and carries it to the muscle tissues via circulatory system. तर हिमोग्लोबिन हे आपल्या ब्लड सर्क्युलेटरी सिस्टम मध्ये प्रेझेंट असतं. ब्लड मध्ये आरबीसी सेल्स आहेत. आरबीसी सेल्स मध्ये हिमोग्लोबिन तिथे प्रेझेंट आहे. तर हिमोग्लोबिन लंग्स वरून ऑक्सिजन कॅरी करते आणि सर्क्युलेटरी सिस्टम थ्रू डिफरंट मसल टिश्यू पर्यंत ते ऑक्सिजन ट्रान्सपोर्ट करतोय. आणि मसल्स टिश्यूकडे ऑक्सिजन ट्रान्सफर करताना ते ऑक्सिजन मायोग्लोबिन कलेक्ट करते विच इज प्रेझेंट इन द मसल टिश्यू. ठीक आहे. नेक्स्ट, hemoglobin has an additional function of carrying carbon dioxide from the worked up muscle tissue to the lungs. जसं मी सांगितलं होतं की हिमोग्लोबिनचं आणखीन एक फंक्शन आहे, ते ऑक्सिजनच फक्त मसल टिश्यू पर्यंत कॅरी करत नाही, पण तिथे युज्ड अप झालेलं जे कार्बन डायऑक्साईड आहे, आपल्याला माहिती आहे रेस्पिरेशन प्रोसेसमध्ये ऑक्सिजन इनटेक होतंय आणि कार्बन डायऑक्साईड आउटटेक होते, बरोबर, रिलीज होते. तर हे जे कार्बन डायऑक्साईड आहे ते सुद्धा आपल्या बॉडीमधून रिलीज झालं पाहिजे. तर ते रिलीज करण्यासाठी आपल्याला ते कार्बन डायऑक्साईड लंग्सकडे परत ट्रान्सपोर्ट केलं पाहिजे. तर लंग्सकडे ट्रान्सपोर्टेशनचं काम सुद्धा हिमोग्लोबिनच करतंय. पण एवढं फरक आहे याच्यामध्ये की हिमोग्लोबिन मधला जी हिम युनिट आहे दॅट इज ऍक्टिंग ऍज अ ऑक्सिजन ट्रान्सपोर्टर. म्हणजे हिमोग्लोबिन मध्ये असणारं जी हिम युनिट आहे दॅट इज ओनली ऍक्टिंग ऍज अ ऑक्सिजन ट्रान्सपोर्ट. म्हणजे हिम युनिट मध्ये जे आयरन ऍटम आहे तिथंच फक्त ऑक्सिजन बाइंड होतंय आणि कार्बन डायऑक्साईड तिथं बाइंड होणार आहे का? नाही. तर ही कार्बन डायऑक्साईड जे हिमोग्लोबिन मध्ये साईड चेन प्रेझेंट आहे, प्रोटीनचे जे साईड चेन प्रेझेंट आहे तर तिथे ते अटॅच होतोय आणि ते जे साईड चेन्स आहे, साईड प्रोटीन्स आहे दॅट कॅरी दी कार्बन डायऑक्साईड टू दी लंग्स. ठीक आहे. हिम युनिट अटॅच करत नाही कार्बन डायऑक्साईडला. नेक्स्ट, this is done by a certain side chain present on the polypeptide chains of hemoglobin. ते सांगितलं मी तुम्हाला. तर कार्बन डायऑक्साईड ट्रान्सपोर्टेशनचं काम साईड चेन विच आर प्रेझेंट ऑन हिमोग्लोबिन ते करतात. नेक्स्ट, आता ऑक्सिजनेशन प्रोसेस बघूया. सगळ्यात अगोदर मायोग्लोबिन साठी बघूया. तर अशा प्रकारे आपण रिएक्शन रिप्रेझेंट करू शकतो. मायोग्लोबिनचं ऑक्सिजनेशनची प्रोसेस आहे. मायोग्लोबिन अटॅचेस विथ दी और रिॲक्ट विथ दी ऑक्सिजन देन इट फॉर्म दी ऑक्सीमायोग्लोबिन. जर आपल्याला याच्यासाठी इक्विलिब्रियम कॉन्स्टंटचं लिहायचं असेल तर अशा प्रकारे लिहू शकतो. इक्विलिब्रियम कॉन्स्टंट फॉर द ऑक्सिजनेशन प्रोसेस इज इक्वल टू the concentration of the product divided by the concentration of reactant. बरोबर, हे प्रोडक्ट आहे त्याचं कन्सन्ट्रेशन डिवाइड बाय रिएक्टंट. तर दोन रिएक्टंट इथे आहे, मायोग्लोबिन आणि ऑक्सिजन. तर ह्या दोघांचा आपण तिथं रेशिओ घेतलेला आणि ह्या रेशिओला आपण म्हणतो इक्विलिब्रियम कॉन्स्टंट. ठीक आहे. तर आता इथे आपल्याला मी सांगितलंय की जर ही जी एफ फ्रॅक्शन ऑफ हिमोग्लोबिन मॉलिक्यूल बिअरिंग ऑक्सिजन, म्हणजे की समजा की टोटल जी हिमोग्लोबिन मॉलिक्यूल आहे त्याच्यापैकी काहीच हिमोग्लोबिन मॉलिक्यूल ऑक्सिजन बाइंड करतात, तर त्या ऑक्सी हिमोग्लोबिन मॉलिक्यूलचं जे फ्रॅक्शन आहे ते आपण एफ स्मॉल एफ ने रिप्रेझेंट करतोय. ठीक आहे. आणि पी इज द इक्विलिब्रियम पार्शियल प्रेशर ऑफ ऑक्सिजन. आणि इक्विलिब्रियमला पार्शियल प्रेशर ऑफ ऑक्सिजन आपण पी कॅपिटल पी ने रिप्रेझेंट करतोय. देन इक्वेशन नंबर 1 कॅन बी रिटर्न ॲज, अशा प्रकारे आपण लिहू शकतो. ठीक आहे. तर के इज इक्वल टू एफ. एफ म्हणजे मी सांगितलं फ्रॅक्शन ऑफ ऑक्सीमायोग्लोबिन, ते आपण एफ ने रिप्रेझेंट करतोय. आणि मायोग्लोबिन म्हणजे की टोटल कन्सन्ट्रेशन ऑफ मायोग्लोबिन ड्युरिंग द टाइम टी, म्हणजे की रिॲक्शन चालू असताना मायोग्लोबिनचं काही जी कन्सन्ट्रेशन आहे तर ते आपण या क्वांटिटीने रिप्रेझेंट केलेलं इनिशियल कन्सन्ट्रेशन नाहीये. तर सपोज जर इनिशियल कन्सन्ट्रेशन आपण जर 1 घेतलं तर कन्सन्ट्रेशन ॲट एनी टाइम टी
during the reaction can be written as 1 minus F. म्हणजे टोटल कन्सन्ट्रेशन मधून ऑक्सिमायोग्लोबिनचं कन्सन्ट्रेशन मायनस केलं की आपल्याला मायोग्लोबिन किती रिमेनिंग आहे अनरिएक्टेड किंवा डिऑक्सी मायोग्लोबिन किती रिमेंड आहे ते आपण काढू शकतो. And concentration of O2 is given by small p, that is partial pressure. गॅस आहे म्हणून आपण तिथं कॉन्सन्ट्रेशन कन्सिडर करीत नाही तर तिथं आपण प्रेशर कन्सिडर करतोय म्हणून इट इज रिप्रेझेंटेड बाय स्मॉल पी. ओके. नेक्स्ट, जर याला रिअरेंज करून घेतलं आणि एफ ची व्हॅल्यू काढली आपण, ठीक आहे, तर रिअरेंज तुम्ही रफ मध्ये करून बघू शकता. इझी रिअरेंजमेंट आहे तिथे. तर एफ इज इक्वल टू के पी इंटू 1 प्लस के पी असं उत्तर येईल. ठीक आहे. हे झालं मायोग्लोबिनसाठी. आपण ऑक्सिमायोग्लोबिनसाठी ही इक्वेशन काढलेली आहे. ठीक आहे. where K is called as the binding constant. The binding constant इथं म्हणलेलं आहे त्याला of the myoglobin for oxygen. तर सेम अशाच प्रकारे आपण ऑक्सिजनेशन प्रोसेस फॉर हिमोग्लोबिन सुद्धा आपण काढू शकतो. दॅट कॅन बी रिटन ॲज सेम तसंच. आता जसं आपल्याला माहिती आहे की मायोग्लोबिन मध्ये फक्त एकच ऑक्सिजन ॲटम अटॅच होते, पण हिमोग्लोबिन मध्ये 4 ऑक्सिजन ॲटम अटॅच होतात आणि 4 सब युनिट इथे प्रेझेंट आहे. तर त्यामुळे ऑक्सिजनेशन प्रोसेस ऑफ हिमोग्लोबिन इज क्वाईट कॉम्प्लेक्स ॲज कम्पेअर टू दी मायोग्लोबिन. तर मायोग्लोबिनपेक्षा हिमोग्लोबिनची ऑक्सिजनेशन प्रोसेस थोडी कॉम्प्लेक्स आहे. ठीक आहे. तर पाहूया. तर डीप मध्ये पाहत नाही आपण, डायरेक्टली त्यांनी इथं आपले इक्वेशन दिलेले आहेत. K is equal to binding constant is equal to concentration of Hb into concentration of O2 into 4 ऑक्सिजन ॲटम तिथे बाइंड होतात प्रोडक्ट मध्ये into डिवाइड बाय concentration of hemoglobin into concentration of O2 raised to n. ठीक आहे. हे झालं बाइंडिंग कॉन्स्टंटची इक्वेशन झाली फॉर हिमोग्लोबिन. तर डिटेलमध्ये आपण इथं नाही डिस्क्राईब केलेली, तर थोडी कॉम्प्लेक्स आहे पण डायरेक्टली इक्वेशन दिलेली आहे. ठीक आहे. नेक्स्ट, सो अगेन जर मी फ्रॅक्शन ऑफ ऑक्सी हिमोग्लोबिन जर काढलं तर दॅट विल बी इक्वल टू के इंटू पी रेस टू एन डिवाइड बाय 1 प्लस के इंटू पी रेस टू एन. ठीक आहे. तर ही झाली फ्रॅक्शन ऑफ ऑक्सी हिमोग्लोबिन आणि मागच्या इक्वेशन मध्ये एफ वॉज इक्वल टू फ्रॅक्शन ऑफ ऑक्सी मायोग्लोबिन. ठीक आहे. नेक्स्ट, हेअर जी एक्सपोनेंट एन जी आहे दॅट इज कॉल्ड ॲज द हिल कॉन्स्टंट आणि ह्या कॉन्स्टंटची व्हॅल्यू 1 पासून 4 असू शकते. ठीक आहे. तर ही जी पी आहे दॅट इज रिप्रेझेंटिंग द फ्रॅक्शन ऑफ ऑक्सिजन मॉलिक्यूल. तर आपल्याला माहिती आहे की 1 पासून 4 असे 4 युनिट किंवा 4 ऑक्सिजन मॉलिक्यूल्स बाइंड होऊ शकतात, म्हणून एन ची व्हॅल्यू 1 पासून 4 पर्यंत व्हॅरी होऊ शकते. ठीक आहे. तेच म्हणलं इट्स एक्झॅक्ट व्हॅल्यू डिपेंड अपॉन द पीएच ऑफ बायोलॉजिकल सिस्टम. ठीक आहे. तर त्याची व्हॅल्यू 1 पासून 4 पर्यंत असू शकते, पण त्याची व्हॅल्यू एक्झॅक्ट व्हॅल्यू ही पीएच वरती डिपेंड करते. ठीक आहे. आपल्याला माहित आहे की हिमोग्लोबिन मध्ये बाइंडिंगची कॅपॅसिटी आहे हिमोग्लोबिनची दॅट इज पीएच डिपेंडेंट. तर पीएच अनुसार ती कॅपॅसिटी चेंज होत आहे. इफ द व्हॅल्यू ऑफ एन इज 1, जर व्हॅल्यू 1 असेल तर it would mean that the oxygen intake by one heme group of the hemoglobin is totally independent of the oxygen intake of its other 3 heme group. म्हणजे ज्या वेळेस n ची व्हॅल्यू 1 अशी आहे तर त्यावेळेस असं आपण म्हणू शकतो की ऑक्सिजन फक्त एकच हेम युनिटनी तिथं हिमोग्लोबिनच्या फक्त एकच हेम युनिटनी इंटेक केलेलं आहे आणि बाकीचे जे हिम युनिट आहे तर ते त्या ऑक्सिजनला बाइंड होत नाही. एक ऑक्सिजन मॉलिक्यूल फक्त एकच हिम युनिट बरोबर शेअर केलं जात आहे. ठीक आहे. तर बाकीचे जे हिम युनिट आहे ते इंडिपेंडेंट आहे बाय दी अटॅचमेंट टू दी वन हेमोग्लोबिन. नेक्स्ट, इफ द व्हॅल्यू ऑफ एन इज 4, जर व्हॅल्यू 4 असेल
तर चारीचे चारी हिम युनिटनी ऑक्सिजन ऑक्युपाय केलेलं आहे याचा अर्थ असा होतोय. अँड इट वुड इम्प्लाय दॅट ओनली हिमोग्लोबिन अँड ऑक्सी हिमोग्लोबिन रिमेन ॲज दी अल्टिमेट पार्टिसिपेंट इन द ऑक्सिजनेशन ऑफ द हिमोग्लोबिन. म्हणजे तर इथे जर यांची व्हॅल्यू 4 असेल तर याचा अर्थ काय होत आहे की रिॲक्टेंटमध्ये हिमोग्लोबिन प्रेझेंट असणार आहे आणि प्रोडक्टमध्ये काय प्रेझेंट असणार आहे, HbO2 4 टाइम्स असे 4 मॉलिक्यूल प्रेझेंट असणार आहे. ठीक आहे, तर त्यांनी सांगितलं की हे 2 मॉलिक्यूल तिथं अल्टिमेट पार्टिसिपेंट असणार आहे इन द ऑक्सिजनेशन ऑफ हिमोग्लोबिन. ठीक आहे, नेक्स्ट. The value of n ranging between 1 and 4 means that the attachment of oxygen to one heme group of hemoglobin progressively increases its tendency to bind with subsequent heme group of hemoglobin. तर आणखीन एक त्याने सांगितलं की ही जी व्हॅल्यू आहे 1 पासून 4 पर्यंत यांची जी व्हॅल्यू आहे त्याच्यावरून एक आपण प्रेडिक्ट करू शकतो की जसं जसं ऑक्सिजन एका हिम ग्रुपला अटॅच होत आहे तसं तसं तो बाकीच्या हिम युनिट जी अटॅचमेंटची जी टेंडन्सी आहे, बाइंडिंग टेंडन्सी आहे ती सुद्धा प्रोग्रेसिव्हली इन्क्रीज करते. ठीक आहे, तर पहिल्या हिमोग्लोबिनला जेवढं ऑक्सिजन अटॅच करण्यासाठी वेळ लागतो त्याच्यापेक्षा कमी वेळ सेकंड हिम युनिटला ऑक्सिजन अटॅच होण्यासाठी लागणारे, थर्ड हिम युनिटला त्याच्यापेक्षा थोडं कमी लागणार आहे आणि फोर्थ हिम युनिटला सगळ्यात कमी वेळ लागणार आहे ऑक्सिजन बाइंडिंगसाठी. ठीक आहे, आणि ही जी फिनॉमिना आहे, द फिनॉमिना वेअर द एडिशन ऑफ ऑक्सिजन टू वन हिम ग्रुप facilitates its addition to the other heme group of hemoglobin is known as cooperativity effect. तर त्या इफेक्टला आपण म्हणतो cooperativity effect. ठीक आहे, एका हिम युनिटला जेव्हा ऑक्सिजन बाइंड होते तर तो दुसऱ्या हिम ग्रुपची कॅपॅसिटी, बाइंडिंग कॅपॅसिटी वाढवते, तर त्या इफेक्टला आपण कॉपरेटिव्हिटी इफेक्ट असं म्हणतो. ठीक आहे, thus a value of 4 for n would represent the maximum cooperativity effect. आणि ज्यावेळेस n ची व्हॅल्यू 4 आहे त्यावेळेस मॅक्सिमम कॉपरेटिव्हिटी इफेक्ट आपल्याला पाहायला भेटते. नेक्स्ट, ऑक्सिजन ऍडझॉर्प्शन आयसोथर्म. ठीक आहे, तर नेक्स्ट टॉपिक आहे ऑक्सिजन ऍडझॉर्प्शन आयसोथर्म. तर हिमोग्लोबिन आणि मायोग्लोबिन ह्या दोघांची इथं ऑक्सिजन बाइंडिंग कॅपॅसिटी किंवा कर्व्स आपण इथं शो केलेले आहेत. तर नीट व्यवस्थित पाहिलं आपण तर ही जी रेड किंवा पिंक कलर मध्ये जे दिसतंय दॅट इज द कर्व फॉर दी मायोग्लोबिन. तर मायोग्लोबिन साठी ते कर्व दाखवलेलं आहे अँड दॅट इज हॅव्हिंग अ हायपरबोलिक नेचर. तर मायोग्लोबिन साठी कोणतं नेचर आहे, हायपरबोलिक नेचर आहे. आणि ब्ल्यू कलर मध्ये ते दाखवलेलं आहे दॅट इज फॉर दी हिमोग्लोबिन. तर हिमोग्लोबिनचं सिग्मॉइड कर्व दाखवतो तो. ठीक आहे, तर ह्या कर्व वरती पण क्वेश्चन्स विचारले जातात की हिमोग्लोबिन कोणतं कर्व दाखवतो आणि मायोग्लोबिन कोणतं कर्व दाखवतो. तर हिमोग्लोबिन हे सिग्मॉइडल कर्व शो करतोय आणि मायोग्लोबिन हे हायपरबोलिक कर्व रिप्रेझेंट करतोय. ठीक आहे, तर इथं जर तुम्ही बघितलं तर ह्या एक्स ऍक्सिस वरती तुम्हाला प्रेशर दाखवलेलं आहे आणि इथं बाइंडिंग टेंडन्सी तुम्हाला दाखवलेली आहे. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता जसं जसं प्रेशर कमी कमी होत आहे तशी तशी बाइंडिंग टेंडन्सी वाढतीये आणि मग मायोग्लोबिनची टेंडन्सी कॉन्स्टंट राहतीये. ठीक आहे, जरी वाढलं प्रेशर तरी सुद्धा त्याच्यावरती जास्त इफेक्ट पडत नाही. पण जर आपण हिमोग्लोबिनचं जर बघितलं तर हिमोग्लोबिनचं जर बघितलं तर लो जेव्हा प्रेशर कमी आहे, प्रेशर कमी असताना हिमोग्लोबिनची ऑक्सिजन बाइंडिंग एफिनिटी ही कमी आहे. ठीक आहे, वीक बाइंडिंग आहे. त्यानंतर जसं जसं आपण प्रेशर वाढवतोय तसं तसं त्याची बाइंडिंग कॅपॅसिटी ही वाढत जाते आणि जेव्हा प्रेशर हे मॅक्सिमम होत आहे त्यावेळेस त्याची बाइंडिंग कॅपॅसिटी सुद्धा मॅक्सिमम होतीये. तर ऑक्सिजन किंवा ऑक्सिजनचं प्रेशर पुढे जास्त असणार आहे, लंग्समध्ये जास्त असणार आहे. तर लंग्समध्ये जास्त होते, जसं जसं टिश्यूकडे येतोय तसं तसं त्याचं
बाइंडिंग कॅपॅसिटी ही कमी होते. टिश्यूमध्ये ऑक्सिजन कंटेंट किंवा ऑक्सिजन प्रेशर हे कमी असतं. टिश्यूमध्ये टिश्यूमध्ये आल्यानंतर मायोग्लोबिन सर्व ॲज अ ऑक्सिजन ट्रान्सपोर्टर. आणि इथे त्यांनी सांगितलेलं आहे बघा, हिमोग्लोबिन हॅज अ हायपरबोलिक O2 बाइंडिंग कर्व. तर हायपरबोलिक कर्व आहे. नेक्स्ट, myoglobin binds oxygen tightly, releases at very low partial pressure of O2. मायोग्लोबिन हे ऑक्सिजन टाइटली बाइंड करतं, म्हणूनच आपण असं म्हणतो की मायोग्लोबिन ऍक्ट ॲज अ ऑक्सिजन ट्रान्सपोर्टर अँड ॲज वेल ॲज स्टोरेजचं सुद्धा काम करतंय. मायोग्लोबिन ऑक्सिजन तेव्हाच रिलीज करतो ज्या वेळेस ऑक्सिजनचं पार्शियल प्रेशर खूप कमी आहे. म्हणजे टिश्यूमध्ये, मसल टिश्यूमध्ये ऑक्सिजनचं पार्शियल प्रेशर खूप कमी असतं, त्यावेळेसच हे मायोग्लोबिन ऑक्सिजन रिलीज करते. अदरवाईज मायोग्लोबिन हे ऑक्सिजन स्टोरेजचं काम करतोय. ठीक आहे. नेक्स्ट, हिमोग्लोबिन हॅज अ सिग्मॉइडल O2 बाइंडिंग कर्व. तर सिग्मॉइडल O2 बाइंडिंग कर्व आहे, ब्ल्यू कलरने तुम्हाला रिप्रेझेंट केलेलं आहे. हिमोग्लोबिन have high affinity for O2 at high oxygen pressure. तर हिमोग्लोबिनची ऑक्सिजनसाठी हाय एफिनिटी कुठे प्रेझेंट असणार आहे, ज्यावेळेस ऑक्सिजनचं पार्शियल प्रेशर हाय असणार आहे. म्हणजे कुठे लंग्समध्ये. तर लंग्समध्ये हिमोग्लोबिन ची ऑक्सिजनसाठी एफिनिटी जास्त असणार आहे, म्हणून तिथे हिमोग्लोबिन ऑक्सिजन कलेक्ट करते लंग्सवरून आणि बाकीच्या टिश्यूजकडे ट्रान्सपोर्ट करते. नेक्स्ट पुढं, हिमोग्लोबिन has low affinity for O2 at low ऑक्सिजन प्रेशर. तर टिश्यूजमध्ये लो ऑक्सिजन प्रेशर असतं, तिथं हिमोग्लोबिनची एफिनिटी सुद्धा कमी होत आहे. ठीक आहे. तर आता इथे त्यांनी दाखवलेलं आहे, बरोबर. ओके, इथे त्यांनी प्रेशर दाखवलेलं आहे. हा, इथं जवळपास प्रेशर दोन्ही सेम अमाऊंट वरती आपण बघतोय. तर इथे त्यांनी सांगितलंय मायोग्लोबिनची जी एफिनिटी आहे ते आहे 28 एवढी त्याची एफिनिटी आहे. आणि सेम पॉइंटला जर आपण हिमोग्लोबिनची एफिनिटी बघितलं तर ती 26 आहे. तर मायोग्लोबिनची एफिनिटी ही जास्त आहे ऍट लो पार्शियल प्रेशर, आणि लो पार्शियल प्रेशरला हिमोग्लोबिनची एफिनिटी ही कमी आहे ॲज कम्पेअर टू मायोग्लोबिन. नेक्स्ट आपण बघणारच आहोत. पुढं इथं ग्राफ दाखवलेला आहे. तर इथं पीएच डिपेंडन्स सुद्धा तुम्हाला शो केलेला आहे. तर इथे आपण जर बघितलं, a graph showing percentage oxygen saturation of myoglobin and hemoglobin as a function of partial pressure of oxygen is given in figure. तर ह्या फिगर मध्ये त्यांनी दिलेलं आहे पार्शियल प्रेशर दिलेले आहे ऑक्सिजनचं. पार्शियल प्रेशर बरोबर यांची बाइंडिंग एफिनिटी कशी चेंज होतीये ते सुद्धा तुम्हाला दिलेले आहे. पर्सेंटेज सॅच्युरेशन म्हणजे बाइंडिंग एफिनिटी तुम्हाला दिलेली आहे. तर जसं मी सांगितलं होतं मागच्या ग्राफ मध्ये सुद्धा की मायोग्लोबिन हे हायपरबोलिक नेचर शो करतोय ग्राफचं, आणि हिमोग्लोबिन हे सिग्मॉइडल कर्व शो करतोय. आता इथे दोन कर्व तुम्हाला दाखवलेले आहेत हिमोग्लोबिनसाठी. तर दोन जे कर्व दाखवलेले ते डिफरंट पीएच वरती दाखवलेले आहे. ठीक आहे. तर ह्या ग्राफ मध्ये तुम्हाला प्रेशर बरोबर पीएच सुद्धा तुम्हाला इथे इफेक्ट शो केलेले आहे ग्राफ मध्ये. तर तुम्ही बघू शकता की ही जी पीएच आहे तर ही हायर पीएच आहे, आणि दिस इज लोअर पीएच 6.8. हे लोअर पीएच आहे, हायर पीएच आहे 7.6. तर ह्या पीएच वरती सिग्मॉइडल कर्व वरती आपल्याला जास्त पीक बघायला भेटलेला आहे, आणि ह्या लोअर पीएच वरती लोअर एफिनिटी फॉर ऑक्सिजन आपल्याला पाहायला भेटतीये. याचा अर्थ असं काय होतंय, आपण असं अर्थ लावू शकतो की पीएच डिक्रीज झालं की हिमोग्लोबिनची एफिनिटी, बाइंडिंग एफिनिटी सुद्धा डिक्रीज होतीये. ठीक आहे. तर हिमोग्लोबिनची बाइंडिंग एफिनिटी पार्शियल प्रेशरवरती पण डिपेंड करते आणि पीएच वरती सुद्धा डिपेंड करते. तर या ग्राफनी आपल्याला आपण ते सांगू शकतो. ठीक आहे. नेक्स्ट, प्लॉट ऑफ पर्सेंटेज
ऑक्सिजन सॅच्युरेशन ऑफ मायोग्लोबिन अँड हिमोग्लोबिन वर्सेस पार्शियल प्रेशर ऑफ दी ऑक्सिजन. तर ह्या प्लॉटमध्ये शो केलेलं आहे. मायोग्लोबिन वरती पीएचचा काही इफेक्ट पडत नाहीये, म्हणून तिथं सिंगलच तुम्हाला ग्राफ दाखवलेला आहे. फक्त हिमोग्लोबिन हे पीएच वरती डिपेंड करतंय, त्याची बाइंडिंग एफिनिटी पीएच वरती डिपेंड करते ॲज वेल एज पार्शियल प्रेशर वरती डिपेंड करते. ओके, नेक्स्ट. तर आता ह्या ग्राफवरून आपल्याला काय काय लक्षात येते ते इथं सांगितलेलं आहे डिटेलमध्ये. इट कॅन बी सीन फ्रॉम द ग्राफ दॅट ॲट द पार्शियल प्रेशर ऑफ ऑक्सिजन प्रिव्हेलिंग इन दी लंग्स which is around 100 to 120 millimeter of Hg, both hemoglobin and myoglobin are almost completely saturated with oxygen. या ग्राफमध्ये या ग्राफमध्ये दाखवलेलं आहे की ज्या वेळेस पार्शियल प्रेशर हाय आहे, फॉर एक्झाम्पल इथे, बरोबर, ह्या पीकमध्ये बघितलं तर इथे लंग्समध्ये ह्या दोघांची मायोग्लोबिन असो किंवा हिमोग्लोबिन असो तर त्यांची सॅच्युरेशन ही 100% आहे. ठीक आहे, तर इथं जवळपास त्यांनी सांगितलं की प्रेशर आहे 100 to 120 किलो पास्कल आहे. ठीक आहे, सॉरी 100 to 120 मिलीमीटर ऑफ Hg आहे. नेक्स्ट सांगितलं, हाऊएव्हर ॲट दी लो पार्शियल प्रेशर ऑफ ऑक्सिजन प्रिव्हेलिंग इन दी मसल 20 to 40 मिलीमीटर ऑफ Hg. जर आपण लो पार्शियल प्रेशर वरती जर आपण पाहिलं, दॅट इज प्रिव्हेलिंग इन मसलमध्ये लो प्रेशर पार्शियल प्रेशर प्रेझेंट असतं, दॅट इज अबाउट 20 to 40 मिलीमीटर ऑफ Hg. हिमोग्लोबिन इज पुअरर ऑक्सिजन बाइंडर कम्पेअर्ड टू दी मायोग्लोबिन. इथं बघा 22 जर आपण बघितलं, 20 to 40 जर आपण इथं पाहिलं तर इथे बघा मायोग्लोबिनची बाइंडिंग किंवा सॅच्युरेशन पॉवर जास्त आहे ॲज कम्पेअर टू हिमोग्लोबिन. हिमोग्लोबिनची कमी आहे. ठीक आहे, तर याच्यावरून एक लक्षात येते की हिमोग्लोबिन इज पुअर बाइंडर ॲट दी लो पार्शियल प्रेशर. लो पार्शियल प्रेशरला ते प्युअर बाइंडर आहे. इथे दाखवलेलं आहे प्युअर बाइंडरचं, इथं त्यांनी शो केलेलं आहे. तर याची बाइंडिंग एफिनिटी कमी आहे ॲज कम्पेअर टू मायोग्लोबिन. नेक्स्ट. Hence, in the muscle tissue where myoglobin is already present, oxygenated hemoglobin passes on its oxygen to myoglobin. आता जेव्हा मसल्स मध्ये लो पार्शियल प्रेशर आहे तर तिथे हिमोग्लोबिन पुअर ऑक्सिजन बाइंडर म्हणून ऍक्ट करतोय. तर तो काय करतोय की ऑक्सिजन बाइंड करू शकत नाही लो पार्शियल प्रेशरला, तर तो ऑक्सिजन मायोग्लोबिनला ट्रान्सफर करतोय. मायोग्लोबिन हे मसल टिश्यूज मध्येच प्रेझेंट आहे. ठीक आहे, तर म्हणून तो हिमोग्लोबिन काय करतोय, ऑक्सिजन हे मायोग्लोबिनला ट्रान्सफर करतोय. अँड वर्किंग मसल कन्झ्युम्स दिस ऑक्सिजन टू प्रोड्यूस एनर्जी अँड कार्बन डायऑक्साईड. आणि तिथे जी वर्किंग मसल्स आहेत ते हे ऑक्सिजन युटिलाइज करतात टू प्रोड्यूस एनर्जी आणि कार्बन डायऑक्साईड. एनर्जी आणि कार्बन डायऑक्साईड रिलीज होते. ठीक आहे, तर तिथे ऑक्सिडेशन प्रोसेस होतीये तिथे. तर ऑक्सिडेशन प्रोसेसमध्ये एनर्जी आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर पडत आहे. ठीक आहे, नेक्स्ट इज बोर इफेक्ट. बोर इफेक्ट म्हणजे काय? The binding power of hemoglobin with oxygen is pH dependent. तर बाइंडिंग पॉवर ही बाइंडिंग पॉवर ऑफ हिमोग्लोबिन ही ऑक्सिजन बरोबर पीएच डिपेंडेंट, आणि ह्या इफेक्टलाच आपण बोर इफेक्ट म्हणतो. ठीक आहे, द बाइंडिंग पॉवर ऑफ हिमोग्लोबिन डिक्रीजेस विथ डिक्रीज इन पीएच. जसं पीएच डिक्रीज होत आहे तसं बाइंडिंग पॉवर ऑफ हिमोग्लोबिन सुद्धा डिक्रीज होतीये. Hence, the transfer of oxygen from oxygenated hemoglobin to hemoglobin is more efficient in working muscle. तर त्यामुळे ऑक्सिजनेटेड हिमोग्लोबिन पासून मायोग्लोबिनला ऑक्सिजन ट्रान्सफर हे वर्किंग मसल्स मध्ये जास्त इफिशियंट आहे, जिथे CO2 कन्सन्ट्रेशन हे जास्त हाय असतं ॲज कम्पेअर टू द रेस्टिंग मसल. बाकीच्या मसल पेक्षा इथं वर्किंग मसल्स आहे तिथं CO2चं कन्सन्ट्रेशन जास्त हाय असतं. हाय आहे म्हणून मी सांगितलं तुम्हाला की CO2 याचं नेचर कसं असतं, ऍसिडिक असतं. ऍसिडिक असल्यामुळे तिथं पीएच डिक्रीज होणार आहे, आणि पीएच डिक्रीज होत आहे म्हणून ऑक्सिजनेटेड हिमोग्लोबिन हे ऑक्सिजन मायोग्लोबिनला इझिली
ट्रान्सफर करतोय, कारण तिथं ते पुअर ऑक्सिजन बाइंडर म्हणून ऍक्ट करतंय, म्हणून तो हिमोग्लोबिनला इझिली ऑक्सिजन ट्रान्सफर करून देतोय. ठीक आहे, जसं सांगितलंय CO2 बिंग ऍसिडिक डिक्रीजेस द पीएच. ठीक आहे, तर CO2 जेव्हा वॉटरमध्ये, वॉटर प्रेझेंट आहे आपल्या बॉडीमध्ये, वॉटर बरोबर डिझॉल्व्ह होतंय, डिझॉल्व्ह झाल्यानंतर तिथं कार्बोनिक ऍसिड तयार करतोय आणि ह्या कार्बोनिक ऍसिडमुळे तिथं पीएच डिक्रीज होतंय. ठीक आहे, आणि डिक्रीज झाल्यामुळे तिथं हिमोग्लोबिन ऑक्सिजन ट्रान्सपोर्टचं वर्क करू शकत नाही, तो ऑक्सिजन, त्याचं ऑक्सिजन मायोग्लोबिनला ट्रान्सफर करतोय आणि मायोग्लोबिन हे फर्दर जिथं रिक्वायर्ड आहे ऑक्सिजन तिथं ट्रान्सपोर्ट करतो किंवा स्टोअर करून ठेवतो. ठीक आहे, नेक्स्ट कॉपरेटिव्हिटी इफेक्ट. आता कॉपरेटिव्हिटी इफेक्ट म्हणजे काय? The following explanation is generally offered for the cooperativity effect in hemoglobin. तर हिमोग्लोबिन मध्येच फक्त कॉपरेटिव्हिटी इफेक्ट आपल्याला बघायला भेटतं, मायोग्लोबिन मध्ये ते प्रेझेंट नसतं. ठीक आहे, तर याच्यामध्ये काय आहे त्यांनी सांगितलं की हिम ग्रुप जर आपण बघितलं, द हिम ग्रुप इज डोम शेप हॅव्हिंग आयरन ॲटम अबाउट 0.5 एंगस्ट्रॉम out of the porphyrin plane, and the Fe-N bond of histidine residue of polypeptide chain about 8 degrees of the perpendicular to the porphyrin plane. म्हणजे जर आपण जर हिम युनिटचं स्ट्रक्चर जर बघितलं तर आपल्या लक्षात येते की जे हिम युनिटमध्ये आयरन प्रेझेंट आहे तर ते डोम शेपमध्ये प्रेझेंट आहे. डोम म्हणजे असं अर्धगोल जे असतं त्याला आपण डोम शेप म्हणतो. हाफ जे स्ट्रक्चर आहे, हाफ सर्कल, त्याला डोम शेप म्हणतो. ठीक आहे, तर ते आयरन जे आहे ते डोम शेप मध्ये प्रेझेंट असतं आणि पॉर्फायरिन जी प्लेन आहे त्याच्यापेक्षा 0.5 एंगस्ट्रॉम ते वरती असतं. ठीक आहे, Fe2+ स्टेटमध्ये असणार आहे. ठीक आहे, Fe2+ हाय स्पिन स्टेटमध्ये ते प्रेझेंट असणार आहे आणि ह्या एफीला एका बाजूला हिस्टिडीन चेन प्रेझेंट आहे. ठीक आहे, फिफ्थ साईडला हिस्टिडीन चेन प्रेझेंट आहे आणि ही हिस्टिडीन रेसिड्यू जी आहे दॅट इज अबाउट 8 डिग्री ऑफ, म्हणजे परपेंडिक्युलर 90 डिग्रीला जर पॉर्फायरिन रिंगला जी 90 डिग्री जर आपण कन्सिडर केलं तर ह्या 90 डिग्री पासून तो ही जी चेन आहे पॉलिपेप्टाइड चेन ती 8 डिग्री थोडंसं टिल्टेड आहे किंवा साईडला आहे किंवा डायव्हर्टेड आहे असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, अशा प्रकारे डिऑक्सी हिमोग्लोबिन मध्ये अरेंजमेंट प्रेझेंट असते. आयरन ॲटम जे आहे ते पॉर्फायरिन पेक्षा, पॉर्फायरिन प्लेन पेक्षा 0.5 एंगस्ट्रॉम हे वरच्या बाजूला असतो आणि फिफ्थ जी साईट आहे Fe-N ची, म्हणजे आयरन ॲटमची फिफ्थ साईट जी आहे दॅट इज हिस्टिडीन, नायट्रोजन ॲटम ऑफ हिस्टिडीन. तर ही जी रेसिड्यू आहे दॅट इज ऑल्सो अबाउट 8 डिग्री ऑफ द परपेंडिक्युलर टू दी पॉर्फायरिन प्लेन. तर ते 90 डिग्री पासून 8 डिग्री ऑफ थोडंसं साईडला प्रेझेंट असतं. अशा प्रकारे तिथं अरेंजमेंट आहे. ठीक आहे, तर इथे तुम्हाला दाखवलेली आहे ओके इथं, किंवा इथं तुम्ही पाहू शकता दोन्ही डायग्राम मध्ये दाखवलेले आहे. सुरुवातीला डिऑक्सी हिमोग्लोबिन मध्ये जे आयरन ॲटम आहे ते बाहेरच्या बाजूला प्रेझेंट असतं. ठीक आहे, तर 0.48 वगैरे समथिंग अशी त्याची व्हॅल्यू आहे. तर ते राऊंड ऑफ करून इथं 0.5 घेतलेली आणि इथं फक्त 1 डिजिट मध्ये ती व्हॅल्यू घेतली, 0.4 दिलेली इथं. ठीक आहे, किंवा इथं पण बघू शकता की असं डोम शेप तयार होतंय. ठीक आहे, तर अशा प्रकारे पॉर्फायरिन अशा प्रकारे आहे आणि वरच्या बाजूला तिथं आयरन ॲटम प्रेझेंट आहे आणि त्याच्यावरती हिस्टिडीन चेन प्रेझेंट आहे. इथं खालच्या बाजूला दाखवलेली आहे. फिफ्थ साईडला हिस्टिडीन चेन प्रेझेंट आहे. ही जी हिस्टिडीन चेन आहे ती 90 डिग्रीला अटॅच नसते, थोडंसं 8 डिग्री थोडीशी ऑफ आहे, थोडंसं स्लाइटली टिल्टेड आहे, जास्त नाहीये. जर इथं ऑक्सिजन बाइंड झालं, ठीक आहे, एफीला अटॅच होणारे ऑक्सिजन अटॅच झाल्यामुळे तिथे कन्फॉर्मेशनल चेंजेस होतात आणि कन्फॉर्मेशनल चेंजेस झाल्यामुळे ही जी एफई जी आहे ते थोडंसं आतल्या बाजूला वळलं जातं. ठीक आहे, तर पूर्ण 0.5 एंगस्ट्रॉम थोडंसं बाहेर होतं तर ते थोडंसं आतल्या बाजूला वळलं जातं आणि ते इन द प्लेन येत आहे. ठीक आहे, इन द प्लेन ऑफ द पॉर्फायरिन रिंग आपल्याला दिसतंय आणि ही जी खालची जी साईड चेन आहे ती सुद्धा वरच्या बाजूला वळली जाते. अशा इथं सुद्धा दाखवलेलं आहे.
तर इथे अगोदर वरती होतं Fe, जेव्हा तो ऑक्सिजन इथं बाइंड होते तर त्यावेळेस तो बरोबर ते होल मध्ये फिट होतंय. तर जनरली जेव्हा तो डिऑक्सी फॉर्म मध्ये असतो तर त्यावेळेस त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन असतं Fe2+ हाय स्पिन असतो. आणि ज्या वेळेस त्याला ऑक्सिजन बाइंड होत आहे तर त्यावेळेस त्याचं कन्फर्मेशन चेंज होत आहे Fe2+ लो स्पिन. तर लो स्पिन असल्यामुळे त्याची साईज बारीक होतीये आणि बारीक झाल्यामुळे ते बरोबर ह्या होलमध्ये फिट बसतोय. आणि फिट बसल्यामुळे इथं तो त्या पॉरफायरिन रिंगच्या प्लेनमध्ये बसतोय. आणि इथे जी वरची हिस्ट्रीन चेन आहे त्याच्यामध्ये सुद्धा कन्फर्मेशनल चेंजेस आपल्याला बघायला भेटतात. तर वरती लिहिलंय the binding of the first O2 molecule to the subunit of T form leads to the local conformational change that weakens the association between the subunit, that is R form of the हिमोग्लोबिन. म्हणजे अगोदर ज्यावेळेस ऑक्सिजन बाइंड होत नाही तर त्यावेळेस त्याला टी फॉर्म म्हणलं जातं. टी फॉर्म म्हणजे काय? टेन्स्ड, म्हणजे टेस्ट फॉर्म मध्ये असतो तो. ठीक आहे. तर ज्या वेळेस त्याला एक ऑक्सिजन ऍटम बाइंड होत आहे तर त्यावेळेस तो परत त्या पॉरफायरिन रिंगच्या प्लेन मध्ये येते आणि याला म्हणलं जातं रिलॅक्स्ड फॉर्म. आर फॉर्म म्हणजेच रिलॅक्स्ड फॉर्म ऑफ हिमोग्लोबिन असं म्हणलं जातं. ठीक आहे. इथपर्यंत काही अडचण आहे का कोणाला? आवाज जातोय का माझा? हो मॅम. मध्ये मध्ये बोला म्हणजे रिस्पॉन्स तरी मला कळेल ऐकताय की नाही. हो मॅम. बरं ठीक आहे. इथपर्यंत काही अडचण आहे का? नाही. बोर इफेक्ट कळलाय तुम्हाला. त्याच्यानंतर ऍड्झॉर्प्शन आयसोथर्म मी सांगितलेत. ऍड्झॉर्प्शन आयसोथर्म वरती पार्शियल प्रेशर आणि पीएच ह्या दोन्ही फॅक्टर्स इफेक्ट पडतो आणि ते दोन्ही तुम्हाला सांगता आले पाहिजे. हिमोग्लोबिन वरती पीएच आणि पार्शियल प्रेशर ह्या दोन्हीचा इफेक्ट पडतं. मायोग्लोबिन वरती फक्त पार्शियल प्रेशरचाच इफेक्ट पडणार आहे. ठीक आहे. त्यानंतर बोर इफेक्ट सांगितलंय. बोर इफेक्ट म्हणजे पीएच डिपेंडन्स ऑफ हिमोग्लोबिन. हिमोग्लोबिनची जी बाइंडिंग पॉवर आहे ती पीएच वरती डिपेंड असते. तर त्या इफेक्टलाच आपण बोर इफेक्ट म्हणतो. ठीक आहे. आणि पीएच कशामुळे डिक्रीज होतं ते सुद्धा सांगितलंय मी तुम्हाला. मसल टिश्यूज मध्ये कार्बन डायऑक्साईड रिलीज होतंय आणि त्याच्यामुळे तिथं पीएच डिक्रीज होतंय. नेक्स्ट पॉइंट आहे कॉपरेटिव्हिटी इफेक्ट. तर कॉपरेटिव्हिटी इफेक्ट स्टडी करायच्या अगोदर ऍक्च्युली हिम ग्रुप कसं प्रेझेंट असतं, हिम ग्रुपचं स्ट्रक्चर कसं आहे तर ते समजून घ्यायला पाहिजे तुम्ही. तर जसं सांगितलं मी तुम्हाला की आयरन ऍटम जे आहे ते डोम शेप मध्ये प्रेझेंट असतं. तर ह्या दोन्ही डायग्राम मध्ये मी तुम्हाला ते दाखवलेलं आहे. कोणत्या डायग्राम मधून ते नीट व्यवस्थित समजेल ते तुम्ही पाहू शकता. ठीक आहे. तर फक्त डायरेक्शन दोन्ही मध्ये रिव्हर्स झालेली आहे एवढंच फक्त फरक आहे. पण ही जी दोन्ही फॉर्म आहे डिऑक्सी फॉर्म याला टेन्स्ड फॉर्म सुद्धा म्हणलं जातं. कारण की पॉरफायरिन रिंग जी आहे ते टेस्ट फॉर्म मध्ये असते. तर ते रिलॅक्स फॉर्म मध्ये नाहीये म्हणून याला टेन्स्ड हिमोग्लोबिन असं सुद्धा म्हणलेलं आहे. टी फॉर्म ऑफ हिमोग्लोबिन असं म्हणलं जातं. तर बाकीचे सगळे जी सब युनिट आहे जे की ह्या आयरनला अटॅच असतात, प्रोटीन्स आहे ते सगळे टेन्स्ड फॉर्म मध्ये प्रेझेंट असतात. ज्यावेळेस ऑक्सिजन त्याला बाइंड होत नाही म्हणून त्याला टी फॉर्म ऑफ हिमोग्लोबिन असं म्हणलेलं आहे. पण ज्यावेळेस ऑक्सिजन तिथे बाइंड होत आहे त्यावेळेस पॉरफायरिन रिंग मध्ये एक्झॅक्टली तिथं Fe बसतोय. का बसतो तिथं? कारण कन्फॉर्मेशनल चेंजेस होत आहेत. इथं जेव्हा लिगेंड अटॅच होतंय त्यावेळेस हे Fe2+ हाय स्पिनचं कन्वर्जन लो स्पिन मध्ये होतंय. आणि लो स्पिन मध्ये तुम्हाला माहित आहे की त्याची साईज रिड्यूस होणार आहे. आणि साईज रिड्यूस झाली की ते बरोबर ह्या पॉरफायरिनच्या होलमध्ये अप्रोप्रिएटली बसतंय. पूर्णपणे बसत नाही पण थोडंसं आतमध्ये तो जातोय. तर त्यामुळे इथं बाकीच्या जी साईड चेन्स आहे त्याच्यामध्ये आपल्याला कन्फॉर्मेशनल चेंजेस बघायला भेटतात. आणि ही जे सगळे चेन्स आहे ते रिलॅक्स्ड फॉर्म मध्ये होतात आणि त्याला म्हणलं जातं आर फॉर्म ऑफ हिमोग्लोबिन. ठीक आहे. नेक्स्ट पुढं. When an oxygen molecule binds to the iron atom of a heme group through its vacant 6 coordination site, the iron atom becomes low spin and therefore becomes smaller in radius. तेच मी आता सांगितलं की ज्या वेळेस 6 वेकंट कोऑर्डिनेशन साइट ऑफ Fe म्हणजे आयरनच्या 6 वेकंट कोऑर्डिनेशन साइटला जेव्हा ऑक्सिजन बाइंड होत आहे तर त्यावेळेस आयरनचं तिथं कॉन्फिगरेशनल चेंज होते. म्हणजे
इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन चेंज होतंय तिथं Fe2+ हाय स्पिन होतं. हे लक्षात ठेवा, हे हाय स्पिन लो स्पिन हे विचारलं जातं की डिऑक्सी फॉर्म मध्ये कोणतं आहे, ऑक्सी फॉर्म मध्ये कोणतं आहे. तर डिऑक्सी फॉर्म मध्ये आयरन Fe2+ हाय स्पिन मध्ये प्रेझेंट आहे. जेव्हा ऑक्सी फॉर्म मध्ये येते त्यावेळेस Fe2+ लो स्पिन मध्ये कन्वर्ट होत आहे. हाय स्पिन सगळं म्हणजे फक्त लो स्पिन मध्ये होते. तर लो स्पिन मध्ये कन्वर्ट झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की इलेक्ट्रॉनचं पेअरिंग होत आहे. इलेक्ट्रॉनचं पेअरिंग झाल्यामुळे त्याची साईज कमी होते. साईज कमी झाली की रेडियस कमी होत आहे आणि तो बरोबर त्या होलमध्ये फिट बसतोय. ठीक आहे. As a result, the low spin iron moves towards the porphyrin plane and just fit in the hole generated by the four coordinating nitrogen of the porphyrin plane. तर जे 4 जे नायट्रोजन आहे porphyrin plane चे, तर त्याच्यामुळे जी मध्ये एक होल क्रिएट झालेलं आहे तर त्या होल मध्ये हे लो स्पिन आयरन बसतंय. ठीक आहे, साईज कमी झाल्यामुळे. This automatically pulls the coordinated histidine to move about by 0.5 angstrom towards the plane, thereby making the Fe-N bond vertical. म्हणजे अगोदर ऑक्सिजन बाइंड व्हायच्या अगोदर ही जी हिस्टिडीन जी चेन होती तर ती काय होती, थोडीशी टिल्टेड होती, बरोबर. 8 डिग्री टिल्टेड होती परपेंडिक्युलर पासून. पण ज्या वेळेस हे ऑक्सिजन बाइंड होत आहे, ऑक्सिजन बाइंड झाल्यामुळे आयरन खाली वळलं जात आहे, त्या होल मध्ये बसतंय. या आयरन बरोबरच त्याला अटॅच जी साईड चेन आहे, हिस्टिडीनची साईड चेन आहे, ती सुद्धा आतल्या बाजूला वळली जाणार आहे. तर त्यांनी सांगितलंय की ही जी वरची हिस्टिडीन चेन आहे ती जवळपास 0.5 एमस्ट्रॉमनी प्लेनकडे मूव्ह होती आणि मूव्ह होताना ती एकदम वर्टिकल डायरेक्शन मध्ये मूव्ह होतीये. ठीक आहे. अगोदर थोडीशी टिल्टेड होती, बरोबर, परपेंडिक्युलर पासून थोडीशी टिल्टेड होती 8 डिग्रीने. पण ज्या वेळेस हे कन्फॉर्मेशनल चेंजेस होतात 0.5 एमस्ट्रॉमनी ही चेन सुद्धा मूव्ह होती आणि मूव्ह होताना ती वर्टिकल डायरेक्शन मध्ये मूव्ह होत असते. ठीक आहे. म्हणजे एकदम परपेंडिक्युलरली ती पोरफायरिन रिंगला अटॅच होती ज्यावेळेस ऑक्सी हिमोग्लोबिन फॉर्म मध्ये असतं. ठीक आहे. Next, this changes in the heme unit due to its coordination with the oxygen form the trigger of the cooperativity phenomenon. ठीक आहे. तर हे जे कन्फॉर्मेशनल चेंजेस होत आहेत ड्यू टू द अटॅचमेंट ऑफ O2 ऑक्सिजनच्या अटॅचमेंटमुळे हे जे कन्फॉर्मेशनल चेंजेस होतात त्याच्यामुळे कॉपरेटिव्हिटी इफेक्ट हे ट्रिगर होतंय किंवा स्टार्ट होतंय. पहिल्या हिम युनिटला फक्त अटॅच झालेलं ऑक्सिजन, पहिल्या हिम युनिटला अटॅच झाल्यामुळे तिथे अशा प्रकारे कन्फॉर्मेशनल चेंज झालेलं आहे. तर कन्फॉर्मेशनल चेंज झाल्यामुळे तिथे काय होणार आहे, द मुवमेंट ऑफ आयरन ॲटम अँड द कोऑर्डिनेटेड हिस्टिडीन towards the porphyrin plane result in the movement of the whole polypeptide chain of the histidine group in a part of which the histidine group is the part. म्हणजे त्यांनी काय सांगितलंय की आयरन आयटम जेव्हा मूव्ह होतोय तर त्याच्याबरोबरच हिस्टिडीन जी आहे, हिस्टिडीन बरोबर जी पॉलिपेप्टाइड चेन आहे जी की आयरन ॲटमला अटॅच आहे त्याच्यामध्ये सुद्धा चेंजेस होणार आहे. ती सुद्धा पोरफायरिन रिंगकडे मूव्ह होणार आहे, 0.5 एमस्ट्रॉमनी मूव्ह होणार आहे. आणि मूव्ह झाल्यामुळे तिथे आपल्याला कन्फॉर्मेशनल चेंज बघायला भेटणार आहे. ठीक आहे. एक पॉलिपेप्टाइड चेन मूव्ह झाली की आपोआप दुसरं हे 4 पॉलिपेप्टाइड चेन एकत्र आहे. आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की हिमोग्लोबिन इज मेड अप ऑफ 4 सब युनिट. 4 सब युनिट एकत्र येऊन तिथं हिमोग्लोबिन मॉलिक्यूल तयार झालेले आहे, बरोबर. तर जेव्हा एका हिस्टिडीन मूव्ह होत आहे तर त्यावेळेस त्याला जी अटॅच पॉलिपेप्टाइड चेन आहे म्हणजे की जे ग्लोब्युलर प्रोटीन आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला चेंज बघायला भेटणार आहे. तर एका हिमोग्लोबिन युनिटमध्ये किंवा एका हिम युनिटमध्ये जेव्हा चेंज बघायला भेटतं तर ऑटोमॅटिकली ते चेंज झाल्यामुळे दुसऱ्या बरोबर सुद्धा तिथे आपल्याला चेंज बघायला भेटणार आहे. तर त्यांनी काय सांगितलंय पुढं, दिस रिझल्ट इन द ब्रेकिंग ऑफ सम ऑफ इंटर पॉलिपेप्टाइड सॉल्ट ब्रिजेस. तर बाहेरची असणारी जी ग्लोब्युलर प्रोटीन आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा इंटर पॉलिपेप्टाइड सॉल्ट ब्रिजेस तयार झालेले असतात. तर ज्या वेळेस हे पॉलिपेप्टाइड चेन टुवर्ड्स पोरफायरिन रिंग मूव्ह होणार आहे तर त्यावेळेस हे सॉल्ट ब्रिजेस ब्रेक होतात आणि ब्रेक झाल्यामुळे इथं सॉल्ट ब्रिजेसनी सगळेचे सगळे हिमोग्लोबिन अटॅच होते, बरोबर.
ग्लोब्युलर प्रोटीन एकामेकाला अटॅच होते, तर त्यामुळे ते टेन्स झालेलं स्ट्रक्चर होतं, म्हणजे की मूव्ह होत नव्हतं ते स्ट्रक्चर, जसं आहे तसंच राहत होतं. पण ज्या वेळेस तिथं एका हिम युनिटला जेव्हा ऑक्सिजन बाइंड झाल्यामुळे आयरन आतमध्ये वडला जातोय पॉर्फायरिन रिंग मध्ये, आणि वडल्यामुळे त्याला अटॅच फिफ्थ साइडला जी हिस्टिडिन अटॅच आहे ते सुद्धा मूव्ह होणार आहे 0.5 एंगस्ट्रॉमनी, आणि हिस्टिडिनला अटॅच असलेली जी पॉलिपेप्टाइड चेन आहे ती सुद्धा मूव्ह होणार आहे, आणि मूव्ह झालेली जी पॉलिपेप्टाइड चेन आहे ती बाकीच्या पॉलिपेप्टाइड चेनला तिथं अटॅच आहे ड्यू टू दी सॉल्ट ब्रिजेसने ती अटॅच झालेली, आणि मूव्ह झाल्यामुळे हे सॉल्ट ब्रिजेस ब्रेक व्हायला सुरुवात होतात, आणि ब्रेक झालं की ते रिलॅक्स्ड फॉर्म मध्ये कन्वर्ट होतंय. बरोबर. समजा फॉर एक्झाम्पल चार मुलं आहेत, ठीक आहे, चार फ्रेंड्स आहेत, त्या चौघांनी एकामेकांचे हात धरून ठेवलेले आहेत. बरोबर. तर त्यांना पळता येईल का? फास्ट फास्ट पळता येईल का? नाही पळता येणार. आणि ज्या वेळेस ते समजा की एखाद्याचा हात सुटतोय, ठीक आहे, दोन जणांचा हात त्याने सोडला तर त्याला फास्ट पळता येणार आहे. म्हणजे की असंच त्यांनी सांगितलं की जेव्हा तिथं असणारे जे ग्लोब्युलर प्रोटीन आहे त्यांचे जेव्हा सॉल्ट ब्रिजेस ब्रेक होतात, तर त्यावेळेस त्याच्यामध्ये कन्फॉर्मेशनल चेंजेस होतात, आणि ऑक्सिजन बाइंडिंग इथं इन्क्रीज होणार आहे. ठीक आहे. पुढं conformational changes that subsequently occur in the polypeptide chain of the relaxed molecule increases the size of crevices engulfing the remaining heme group, which with the result that the sixth coordination site of the iron atom in the other heme group become more approachable to the attacking oxygen molecule. तर मी एक व्हिडिओ मध्ये ते शो करणारच आहे ऍक्च्युली कसं कन्फॉर्मेशनल चेंजेस होतात. तर ज्या वेळेस एका हिम युनिटला ऑक्सिजन अटॅच होते, बरोबर, तर त्यावेळेस काय होणार आहे, ही जी सगळे हिम जी युनिट आहे ते एकामेकाला असे बॉन्डेड आहे. ठीक आहे. तर ज्या वेळेस एक हिम युनिट रिलॅक्स फॉर्म मध्ये येत आहे तर ते ऑटोमॅटिकली दुसऱ्या हिम युनिटला सुद्धा रिलॅक्स फॉर्म मध्ये करतं. फॉर एक्झाम्पल अशा प्रकारे ते अटॅच्ड आहे. तर ज्या वेळेस ऑक्सिजन बाइंड होत आहे तर त्यावेळेस ते असं क्रिव्हेसिस त्याचं ओपन होतंय, आणि याचा क्रिव्हेसिस ओपन झाला की ते ऑटोमॅटिकली जी साईडला आहे तर त्याचं सुद्धा क्रिव्हेसिस थोडंसं ओपन करायला तो इनिशिएट करणार आहे. याचं इथं सेकंड जर हिम युनिटला तिथं ऑक्सिजन अटॅच झालं तर ते परत थर्डला इनिशिएट करणार. अशा प्रकारे थर्ड फोर्थ असे चारी हिम युनिट ऑक्सिजन अटॅकला किंवा अप्रोच करतात. नेक्स्ट, there is a progressive increase in binding constant of the successive oxygenation reaction of hemoglobin that follows the first oxygenation as shown below. म्हणजे जसं जसं ऑक्सिजन बाइंड होणार आहे तसं तसं तिथं बाइंडिंग कॉन्स्टंट सुद्धा इन्क्रीज होत आहे. बरोबर. फर्स्ट ऑक्सिजन अटॅच होण्यासाठी जेवढं बाइंडिंग कॉन्स्टंट आहे त्याच्यापेक्षा फास्ट सेकंड प्रोसेस होणार आहे, म्हणून बाइंडिंग कॉन्स्टंटची व्हॅल्यू तिथं जास्त असणार आहे सेकंडची, सेकंडपेक्षा थर्डची जास्त असणार आहे, आणि सगळ्यात जास्त फोर्थची असणार आहे. इथं प्रोसेस दाखवलेली आहे तुम्हाला. इथं फर्स्ट प्रोसेस एक ऑक्सिजन ॲटम अटॅच होत आहे तर HbO2 असं होत आहे, तर त्याला K1 बाइंडिंग कॉन्स्टंट आपण रिप्रेझेंट केलेलं आहे. सेकंड स्टेपमध्ये HbO2 attached with another oxygen molecule, then it is converted into HbO2 twice. हे झालं सेकंड बाइंडिंग कॉन्स्टंट. थर्ड स्टेप मध्ये HbO2 twice प्लस O2 थर्ड ऑक्सिजन ॲटम तिथे बाइंड होते, तिथे HbO2 थ्राइस तयार होते. दिस इज थर्ड बाइंडिंग कॉन्स्टंट. आणि फोर्थ बाइंडिंग कॉन्स्टंट मध्ये HbO2 thrice combines with fourth oxygen atom and it is converted into HbO2 4, that is fourth binding constant. then सांगितलंय K4 ची व्हॅल्यू ही K3 पेक्षा जास्त असणार आहे, त्याच्यापेक्षा कमी K2 ची आणि सगळ्यात कमी K1 ची असणार आहे. सगळ्यात जास्त वेळ आपल्याला माहित आहे की टाइम आणि रेट कॉन्स्टंट एकामेकाला इन्व्हर्स असतात. बरोबर. की जास्त वेळ ज्याला लागणार आहे त्याचा रेट कॉन्स्टंट तेवढा कमी असणार आहे. बरोबर. तर जे फर्स्ट हिमोग्लोबिन आहे तर त्याला सगळ्यात जास्त वेळ लागणार आहे ऑक्सिजन बाइंड होण्यासाठी. ठीक आहे.
तर त्याच्यानंतर सेकंड जी हिम युनिट आहे त्याला त्याच्यापेक्षा थोडंसं कमी, थर्डला त्याच्यापेक्षा कमी आणि फोर्थला सगळ्यात कमी वेळ लागणार आहे, म्हणून त्याचं बाइंडिंग कॉन्स्टंट सगळ्यात जास्त आहे. टाइम आणि हे जे रेट कॉन्स्टंट आहे ते एकमेकाला इन्व्हर्स असतात. तुम्हाला फर्स्ट ऑर्डरसाठी रेट कॉन्स्टंटची इक्वेशन आठवत असेल तर तुम्हाला लक्षात येईल की टाइम आणि रेट कॉन्स्टंट हे नेहमी एकमेकाला इन्व्हर्स असतात. ठीक आहे, तर त्यानुसार ज्याचा टाइम जास्त त्याचा रेट कॉन्स्टंट कमी असतो. ठीक आहे, नेक्स्ट, the above explanation of cooperativity effect is called as the trigger mechanism. तर ह्या मेकॅनिझमला म्हणलं जातं ट्रिगर मेकॅनिझम. It may be of interest to know that FeO2 bond in both oxyhemoglobin and myoglobin is bent. तर जी ऑक्सिजन जी आहे ते बेंट फॉर्म मध्ये तिथे अटॅच होते. मी हे सुद्धा सांगितलं होतं ऑक्सिजन कोणत्या फॉर्म मध्ये अटॅच होते ते सुद्धा तुम्हाला क्वेश्चन विचारलं जातं. तर हिमोग्लोबिन आणि मायोग्लोबिन मध्ये ऑक्सिजन नेहमी बेंट फॉर्म मध्ये अटॅच होतं. का बेंट फॉर्म मध्ये अटॅच होतंय? कारण this is due to the fact that the sixth coordination site of iron, being sterically overcrowded, does not have enough space for a straight FeOO link. तर तिथं सिक्स्थ कोऑर्डिनेशन साईटला तिथं स्टेरिकली ओव्हरक्राउडिंग होती. मला माहिती आहे तिथं परफायरिन रिंग आहे, परत तिथं पॉलिपेप्टाइड चेन आहे फिफ्थ साईडला हिस्टिडीनची. तर त्यामुळे तिथं ओव्हरक्राउडिंग झालेली आहे. त्यामुळे जे ऑक्सिजन आहे ते नेहमी बेंट फॉर्म मध्ये तिथं अटॅच होत आहे, कधीही स्ट्रेट फॉर्म मध्ये लिंक होत नाही. ठीक आहे, तर इथं आता तुम्हाला एक व्हिडिओ मध्ये कॉपरेटिव्हिटी इफेक्ट हे शो केलेला आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला बेटर अंडरस्टँडिंग होईल. Today's lectures for the building may be covered last time. We calculated that oxygen salt in the blood supplies less than 10% of resting behind. In deficit, we introduced hemoglobin, a tetramer protein consisting of 4 monomers, each with a protein chain and functional group called group, capable of binding 1 molecule of oxygen. We discussed how that heat binds oxygen with shape changes by a tiny protein. Although this change is small in magnitude, compound effects have enormous implications for how we transport oxygen. Looking forwards, we're going to discuss the three-dimensional structure of hemoglobin in more detail. We'll discuss how the shape changes when oxygen and a compound put to 3D bind, and we'll discuss the relationship between partial pressure of oxygen and the loading and unloading of hemoglobin. We'll also talk about what happens when this relationship is exposed to different physiological environments. So here's hemoglobin again in its structural form. But this is too complicated for what we're doing today, so we're going to simplify it to this functional diagram. इथं पहा आता Two alpha chains, beta chains, and the encapsulated hemoglobin. The oxyhemoglobin is in a tense state with a very low affinity for oxygen. When the first oxygen molecule goes by, it triggers a conformational change in the structure of group and has a domino effect through the rest of the molecule. The alternative structure then changes, which increases the affinity for a second oxygen molecule to bind. Moreover, when this second oxygen binds, the structure changes again, creating a greater affinity for the third oxygen to bind. At 75% saturation, hemoglobin has a greater affinity for the fourth oxygen molecule, about 300 times greater than for the first. The alternative structure of oxyhemoglobin is much different than the oxyhemoglobin. Not only does oxygen binding affect the oxygen binding site, but also the center of the molecule. This then becomes a binding site for 2,3-DPG, which is a glycolytic byproduct and binds to the beta subunit, which is hemoglobin in its intense state, which promotes oxygen unloading. Proteins that modify that shape, depending on what is bound or unbound, we refer to as anesthetic. A really simple way to think of this concept is to consider hemoglobin as a party, and oxygen molecules as groups of friends. All of the party is very little incentive or low affinity for the first person to attempt, but eventually someone will. As the party gets busier, all of a sudden it's basically people are coming from far and wide, the party fills up fast. This phenomenon is called cooperativity. So,
How does the partial pressure of oxygen relate to hemoglobin saturation? Let's first add normal physiological range of hormone system in base. We saw last time that the volume of oxygen in solution is directly proportional to VO2, a simple linear relationship. So hypothetically, if hemoglobin had a similar linear relationship, there would be a huge variation in arterial saturation, very little scope to increase oxygen delivery during exercise. Fortunately for us, this is not a linear relationship. In reality, also, it's a steep relationship between small changes in tissue VO2 and hemoglobin unloading. Onto this, we can overlay icons representing 100, 75, 50, 25% saturation values on the y-axis and replace the two linear trends with the true simple shape relationship. The oxygen dissociation curve is sensitive to small changes in the physiological environment. It can be displaced to the right, in response to elevated core temperature, decreasing pH, elevated blood CO2 concentration, and increasing ATP. This rightward shift promotes oxygen unloading. Perhaps unsurprisingly, each of these factors is associated with exercise. The curve can also be shifted to the left in converse circumstances such as hypothermia, hyperosis, hypocapnia, and low total liquid. The curve can also be stretched upwards in the presence of polycythemia and downwards in anemic patients. It's worth noting that in those circumstances, pulse oximetry could still be in the normal range of 95 to 100%, even if the hematocrit or actual volume is dangerously low or high. This could be differentiated by doing a full blood count to check hemoglobin concentration. Finally, in carbon monoxide poisoning, there's a downwards and leftwards shift. This is because hemoglobin has a much greater affinity for carbon monoxide, about 200 times, and when it binds carbon monoxide, it pushes hemoglobin into the tense state, making it much harder to reversibly bind oxygen. So, although negligible by volume, the role of dissolved oxygen in oxygen transport should not be underestimated. Small changes can have profound effects on hemoglobin saturation and oxygen loading and unloading. Hemoglobin displays allosteric and cooperative behavior. These characteristics make it ideal for loading with oxygen in oxygen-rich environments like the lungs, and for unloading in low oxygen environments like the spinal tissues. The oxygen dissociation curve is sigmoid-shaped and sensitive to changes in temperature and pH, and to changes in concentration of CO2, 2,3-EPG, and carbon dioxide in the blood. Next time, we'll discuss hemoglobinopathies and how they affect oxygen. ओके, तर व्हिडिओवरून तुम्हाला ऍक्च्युली कॉपरेटिव्हिटी इफेक्ट कसं होतंय तर ते लक्षात आलं असेल. आलंय का? समजलंय का सगळ्यांना कॉपरेटिव्हिटी इफेक्ट? काही डाऊट आहे का? काय डाऊट आहे का विचारा. नाही ना. तर कोणतं पॉइंट समजलं नसेल किंवा काय? ठीक आहे, तर इझी टॉपिक्स आहे. तर फक्त आपल्या 1 की 2 पॉइंट फक्त राहिलेले आहे चॅप्टर मध्ये. आपला मग चॅप्टर पुढच्या लेक्चर मध्ये संपेल. मी पुढच्या लेक्चर मध्ये आता पण जे शिकवलेलं आहे तर त्याच्यावरती एक टेस्ट ठेवणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही स्टडी करा. काही अडचणी असतील तर मला विचारा तुम्ही. आणि हो, पीपीटी सेंड करा ना. पीपीटी मी पूर्ण माझं लेक्चर झाल्यानंतर सेंड करते. मी एकत्र सगळं पीपीटी बनवलेले आहे, तर मी सारखे सेंड करण्यापेक्षा पूर्ण टॉपिक कम्प्लीट झाल्यानंतर सेंड करते. ओके. अजून कोणाला काय अडचण आहे का? नो मॅम. ठीक आहे, चालेल. मग आता स्टॉप करूया आपण लेक्चर इथे. ओके.
चालेल.